आणि नंतर एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे। ठाण्याच्या कासरवडवलीमध्ये झाड कोसळलेले आहे। तर ठाण्यामधून ही महत्त्वाची बातमी, 2 वाहनांचं मोठं नुकसान झाले। सुदैवानं जीवितहानी झाली नाहीये। तर ठाण्याच्या कासरवडवलीमध्ये एक झाड कोसळलेलं आहे। वाहनांवर हे झाड कोसळल्यानं 2 वाहनांचं नुकसान झाले। सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये। तर गेल्या काही दिवसात पावसाळा सुरू झाल्यापासून झाड कोसळण्याच्या अनेक घटना समोर आलेल्या आहेत। आता ठाण्यामधली घटना समोर आली। ठाण्यामध्ये एक वाहनांवर झाड कोसळलेले, 2 वाहनांचं नुकसान झाले। सुदैवानं कोणतीही जीवितहानी या घटनेमध्ये झाली नाहीये। तर ठाण्याच्या कासरवडवलीमध्ये झाड कोसळलेलं आहे, 2 वाहनांचं नुकसान झालेलं आहे। कासरवडवली परिसरातील पारिजात गार्डन इथं हे झाड कोसळल्याची घटना घडलेली आहे। 2 चारचाकी वाहनांचं नुकसान झालेलं आहे।